सर्वांना नमस्ते. नमस्ते. तर तुम्ही व्हिडिओचा टायटल वाचलाच असेल की आम्ही दोघं जसे फसलो तसे तुम्ही फसू नका. मी तुम्हाला आता रिसेंट जे स्कॅम सुरू आहे ना त्याच्याबद्दल सांगतो. हे स्कॅम ना सर्वांसोबत होतोय, सर्वांना तसे कॉल येतात आहे. स्कॅम म्हणजे काय की जिथे पैसे मागितले आणि तिथे आम्ही पैसे देऊन बसलो आणि फसलो, तर त्यालाच म्हणतात स्कॅम. सर्वात रिसेंटमध्ये माझ्याबरोबर जे घडलं ना ते तर मी तुम्हाला सांगतो, पण रिसेंटमध्ये भरपूर कॉल्स येतात आहेत. कॉल्समध्ये काय सांगतात, हॅलो मी XYZ कंपनीमधून बोलते आहे, पॉलिसी कंपनीमधून बोलते आहे. तुम्ही 2014ला जी पॉलिसी घेतली होती ती आता मॅच्युअर झाली आहे आणि त्याचे तुमचे 70,000 रुपये मॅच्युरिटी अमाऊंट झालेली आहे. 2014 तू वर्षाचा विचार नाही करणार, तू हे विचार करणार अरे वा 70,000 आपल्याला येणार आहे, मॅच्युअर झाले म्हणजे ते आपल्याला येणार आहे. ते असे स्कॅम येतात. मला जेव्हा हा कॉल आला ना तेव्हा मी तो कॉल ठेवला. ओके, 2-3 वेळा असेच कॉल आले वेगवेगळ्या अँगलनी. मग परत एक कॉल आला. नंतर मी एक लॉजिक तुम्हाला सांगतोय जे तुम्ही पण ऐका. 2014 साली माझ्याकडे पैसेच नव्हते की मी कोणते पॉलिसी काढू. लहान होता तो. मला माहिती की मी पॉलिसीसाठी पैसे काढले म्हणजे भरलेच नाही कोणत्या पॉलिसीला. जर तुम्ही असा विचार केला अरे 70,000 येतात हे जरा फुकट घेऊया, मग नंतर त्यांची प्रोसेस काय असते ते आहे का, नंतर ते म्हणणार की ह्याला एक प्रोसेसिंग फीस आहे, त्याचे तुमचे 2,000 रुपये होतील, ते तुम्ही आम्हाला जीपे करा किंवा बँक ट्रान्सफर करा किंवा XYZ करा. जेव्हा तुम्ही ती प्रोसेसिंग फीस भरणार त्यानंतर तुमचे 70,000 तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातील. ह्या गोष्टीमध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, ती प्रोसेसिंग फीस सुद्धा खोटी आहे. तुम्ही कोणत्याच अँगलनी तुमचे बँक डिटेल्स आणि काहीही शेअर करू नका. असे कॉल्स आले तर ठेवा, कारण तुम्हाला स्वतःला माहिती असेल की तुम्ही कधी पॉलिसी घेतलेली आणि काय घेतलेली. हे जनरल स्कॅम झाला. आता एक असा स्कॅम सांगतो जे आमच्या होमस्टे रिलेटेड झालेला आहे. माझ्याकडे त्याचे चॅट सुद्धा आहे. मी आपल्या गोल्डन रूम मध्ये जे आपले गेस्ट आले होते त्यांना घेऊन मी स्कुबा डायव्हिंग करायला गेलेलो माहिती, तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच दिवशी मला एक कॉल आला की आम्ही 18 माणसं आहेत, आम्हाला बुकिंग करायची आहे. म्हणजे त्या स्कॅमरला हे एवढं माहिती आहे की हे बुकिंगचा नंबर आहे. त्याने बुकिंग नंबरवर शुभांगी होमस्टेच्या बुकिंग नंबरवरतीच कॉल केलं आणि बोलला की आम्हाला 18 माणसांची बुकिंग करायची आहे, तर रूम्स आहेत का अवेलेबल. तर मी जशी माहिती देतो सर्वांना तसं मी सांगितलं की हो रूम्स अवेलेबल आहेत. परत 2 तासांनी कॉल केलं की हो तुम्ही जरा तुमचं बजेट सांगू शकता का मला की किती होतं काय होतं, मला तुम्ही व्हॉट्सअप करा. म्हणजे ते व्हॉट्सअपवरती डिस्कशन सुरू केलं. बघा म्हणजे त्यांना त्या व्यक्तीला माझा कॉन्फिडन्स गेन करायचा होता. मग मी व्हॉट्सअपवरती चॅट करायला लागलो. परत 2 तासांनी मी बजेट ऑलरेडी दिला होता की एवढे अमाऊंट होतं. व्हॉट्सअपमध्ये रिप्लाय केला हो हो आम्हाला बजेट छान वाटतंय, मी तुम्हाला 1 तासांनी ऍडव्हान्स करतो, सध्या मी बिझी आहे. ओके. आणि आमच्या केसमध्ये पण तसंच असतं की जोपर्यंत तुम्ही जे आपले होमस्टेमध्ये राहायला आहे ना ते मला ऍडव्हान्स पाठवत नाही आणि ID पाठवत नाही तोपर्यंत मी बुकिंग करत नाही. ओके. तर 2 तासांनी कॉल आला. ओके, मी बोललो ते मला विचारते ऍडव्हान्स किती होतात, तर 3 रूमचे ऍडव्हान्स मी फक्त 3,000 रुपये मागतो. वरचे 1,000 आणि खालचे 500 3,000. तर मी बोललो मला 3,000 ऍडव्हान्स द्या फक्त, जीपे नंबर आणि स्कॅनर मी त्यांना पाठवला माझा. ओके. तर ते म्हणतात की कॉलमध्ये ठीक आहे मी तुम्हाला एक ऑलमोस्ट जे बिल होऊ शकतो ना 20,000 रुपये, एक टेंडन्सी असते की एवढ्या माणसांचं जेवणासकट एवढा बिल होतो, तर त्यांनी मला बोलतात मी 20,000 तुम्हाला पाठवतो. मी बोलणार होतो पण त्यांनी फोन ठेवला तिकडे. ओके. आणि मग लगेच 1 मिनिटात एक व्हॉट्सअपवरती मला एक मेसेज आला, फ्रॉम XYZ पर्सन ₹20,000 डिपॉझिट झाले आहे फ्रॉम XXX 4321 अकाउंट नंबर बँक नाव, आणि असं एक मेसेज आला व्हॉट्सअपवरती. मी थांबलो. मी काय त्यांची पटकन बुकिंग केली नाही किंवा काय नाही. मी थांबलो की आता कधी कधी काय होतं की आपण आउट ऑफ रेंज, आणि मी तेव्हा आरेवारे बीचला होतो. मी बोललो रेंजमध्ये नसेल म्हणून बँकने मला पैसे आले हे मेसेज केला नसेल. मी त्यांना काय बोललो, कसं जर त्या माणसाने ह्याला 20,000 पाठवले तर आपल्या बँक मधून पटकन नोटिफिकेशन यायला पाहिजे येस की तुमच्या बँकेत एवढे जमा झाले. परत रेंजमध्ये आलो, रत्नागिरीला आलो. मग तिथून मी पावसला गेलो. मग पावसला परत त्यांचा फोन आला मला की हां मी तुम्हाला पैसे पाठवलेत, फक्त माझी एक रिक्वायरमेंट आहे की उद्या मला 2 गाड्या लागणार आहेत. माझं बजेट 8,000 आहे, चालेल मला एर्टिगा चालेल किंवा बस काही चालेल, तुम्ही मला अरेंज करा. म्हणजे एवढं ते पुढच्या बद्दल बोलतात आहे.
मग उद्या जेवणामध्ये काय आहे, तर जेवणामध्ये थालीचं XYZ आहे, हे सर्व मी माहिती दिली. नंतर बोलतात माझं एक खाजगी काम आहे तुमच्याकडे, तुम्ही मला हेल्प करू शकता तर करा, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो ती काम, मी आता जरा परत ड्रायव्हिंग करतो असं मला सांगितलं त्यांनी. मग मी चेक केलं परत, इवन चला मेसेज नाही आला, मग मी बँक अकाउंट लॉग इन केलं माझं आणि मी चेक केलं की ते 20,000चं ट्रान्झॅक्शन झालं आहे का हे सांगायला विसरलो, की ते बोलले की मी जीपे करू शकत नाही कारण माझा जीपे बंद आहे असं ते मला सांगतात आहेत. मग तुम्ही मला बँक अकाउंट डिटेल्स, मी बँक अकाउंट डिटेल्स दिले, मी बँकमध्ये सुद्धा त्या पॉवर्सला मी चेक केलं की 20,000 रुपये ट्रान्झॅक्शन आले का माझ्याकडे, तर काही ट्रान्झॅक्शन झालेलं नव्हतं त्याच्यात. तेव्हाच मी समजलं की हा जो मेसेज जो पाठवलाय ना 20,000चा, हा टोटली लिहून पाठवलाय, ते कोणीही लिहून सहज पाठवू शकतो, बरोबर आहे. तर त्यानंतर मग त्यांनी जो खाजगी काम होता जे मला कॉलमध्ये त्यांनी सांगितलं होतं ते काय होतं ते तुम्ही ऐका. ते बोलतात माझे एक स्टाफ आहे त्यांना मला 800 रुपये द्यायचे आहेत, ते तुम्ही प्लीज मला जरा जीपे करून देता का. मग तुम्ही एवढा विचार करा, तो व्यक्ती माझ्यावर दुपारपासून 2-3 वेळा कॉलवर बोलला, माझ्यावर एवढे चॅट मेसेजेस केले, सर्व डिस्कशन झाला. ऍट दी एंड तो व्यक्ती माझ्याकडून जीपे मधून 800 रुपये ट्रान्सफर करायला मागतोय, ते पण त्याच्या ड्रायव्हरला की कोणाला, स्टाफला. मी काय उत्तर दिलं माहिती का, मला सर्व माहिती पडलं हा स्कॅम आहे. मी बोललो माझा जीपे सुद्धा चालत नाही. त्यानंतर त्यांनी काही कन्व्हर्सेशन पण केलं नाही किंवा मला काही विचारलं सुद्धा नाही आणि ते चॅट नंतरचे रीड पण केले नाही. तर ह्यावरून तुम्ही समजलं की ह्याला समजले, ओंकारला समजले की आपण स्कॅम करतो त्याच्यासोबत, ह्याला समजलं की नाही हा हुशार आहे, ह्याला समजलं की आपण ह्याला फसवतो पण हा नाही फसला, तर त्यांनी कॉन्व्हर्सेशनच बंद केलं. मी त्या 20,000 बद्दल पण त्याला विचारलं नाही, मी काहीच, पण चॅटमध्ये लिहिलं की तुमचे 20,000 रुपये आलेले नाही मला. मी सहज लिहिले तुम्ही हा माझा जीपे नंबर घ्या, स्कॅनर घ्या, ह्याच्यामध्ये तुम्ही मला 3,000 रुपये पाठवा, मी 4 रूम तुमचे बुक करतो एका दिवसासाठी. ते 3,000 रुपये तर येणारच नाहीत हे मला समजलं होतं. फक्त त्यांना तिथे माझ्याकडून पैसे काढायचे होते. बघा तिथे माझ्याकडून त्यांना काय 8,000 20,000 असे पैसे काढायचे, फक्त 800 रुपये त्यांनी मागितले. कारण काय असतं, अरे 20,000 हा व्यक्ती पाठवेल आपला, त्या घाई गडबडीमध्ये आपण ट्रान्झॅक्शन करणं म्हणजे हे आपल्याबरोबर आपण स्कॅम करणं असतं. हा रिसेंटच घडलेली गोष्ट आहे. जर तू स्कुबा डायव्हिंगचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल रिसेंट मध्ये टाकलाय, ते गेस्ट सोबत, त्या गेस्टना पण मी सांगितलं की हे बघा असे पैसे आले आहेत. दुसऱ्या दिवशी पण त्यांना मी फिरायला नेलं होतं रत्नागिरी दर्शनाला, तेव्हा पण त्यांना बोललो की बघा हे स्कॅम आहेत. भरपूर मार्केटमध्ये स्कॅम्स आहेत. जसं मी तुम्हाला लास्ट एकदा व्हिडिओ पण बनवला होता मम्मी सोबत, की सांगितलं होतं तुम्हाला एक बुक रायटिंगसाठी बुक देणार, ओके, ते बुक तुम्ही कॉपी पेस्ट करून एका वेगळ्या बुकमध्ये लिहायचं असतं, ते बुकमध्ये लिहिलं तर तुम्हाला मी पैसे देणार, पण ह्या बुकच्या रजिस्ट्रेशनसाठी तुमच्याकडे पैसे मागतात. हा एक स्कॅम झाला. नंतर रेल्वे स्टेशन पोस्टर वाचणं, 1 तासात 1,000, 1 तासात 3,000, दिवसभरात कमवा 10-15,000, फिक्स जॉब, बॅनर पोस्टर, टोटल फेक, या सर्व गोष्टी फेक आहेत. नंतर मग मॅट्रिमोनी, त्यांना नंतर एवढे माणसं स्मार्ट असतात की जर त्यांना समजलं की तुमच्या घरी लग्न करायचं आहे कोणाचं, तुम्ही शोधताय मुलं मुली, त्यांना इन्फॉर्मेशन लगेच सापडते. आता ह्या स्कॅमरला कसं माहिती पडलं की मी बुकिंग करणार आहे, आपलं होमस्टे आहे, तसं जेव्हा त्याला माहितीये की आपलं होमस्टे आहे आणि एवढं पण बोललं तर की मी मालवण मधून बोलतोय, मला या हॉटेलवाल्याने तुमचा रेफरन्स दिला आहे, ठीक आहे, एवढं पण त्यांनी, हॉटेल आम्ही ओळखतो पण ते हॉटेल त्यांचं नाव काय दिलं त्यांनी, पण त्या हॉटेलचं काही लेणं देणं असतं. नंतर मी काय बोललो मॅट्रिमोनीचं बोलतोय ना, त्यांना माहिती पडतं तुमच्या घरी कोणाचं तरी लग्न करायचं आहे, तर मग तुम्हाला सुरुवातीला वेबसाईट वगैरेवर आपण रजिस्टर करतो ना ओंकार, ते अजून इन्फॉर्मेशन जाते. मग ते तुम्हाला सुरुवातीला 3-4 फेक फोटोज पाठवणार, नंतर काय सांगणार अजून आमच्याकडे असे 30-20 स्थळं आहेत ज्यांचे लग्न करायचं आहे, त्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही 2-3 हजार मला जीपे करा किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करा. तुम्ही तिथे केलात मग तिथे तुम्हाला कोण पाठवणार नाही. अजून भरपूर स्कॅम असतात. असे प्रोडक्ट्स तुम्हाला विकतील ना, किंवा एक असं मॉडेल विकतील, त्या मॉडेल थ्रू प्रोडक्ट बनवले जातात, ओके, आणि ते काय बोलणार हे मॉडेल घ्या किंवा हा साचा घ्या, या साच्याने मला हे प्रोडक्ट बनवून द्या, हा प्रोडक्ट बनवा आणि मलाच विका. तो बघा साचा विकल्यानंतर तो पहिली गोष्ट जाणार, ठीक आहे. फॉर एन एक्झाम्पल एक मेणबत्तीचा साचा विकायचा, साचा देणार तुम्हाला 5,000चा, ते बोला हेच मेणबत्ती मला बनवून द्या, तुम्ही बनवून मला दिलात ना, मग तुम्हाला मी दर आठवड्याला तुमचे प्रोडक्ट घेईल आणि तुम्हाला त्याचे पैसे द्या, आठवड्याला तुम्ही 5,000 कमवाल.
पहिला तो गोष्टी तो साचा दिल्यानंतर गायब होणार आणि जर तो अवेलेबल झाला कुठे दिसला तर तुमच्या प्रोडक्ट्समध्ये मिस्टेक काढणार की हे प्रोडक्ट बरोबर नाही. गेल्या वर्षी जसे कॉल येत होते, मी नेव्ही मधून बोलतोय, मी मिलिटरी मधून बोलतोय, तुमचं घर मला भाड्याने हवंय, माझे पैसे माझे कंपनी भरेल, ठीक आहे, मग तुम्ही तुमचे डिटेल्स द्या. तर काही असं करायचं नाही. ओके. आणि पैसे रिलेटिव्ह बोलून पण फेक कॉल्स येतात. हा, की नातेवाईक बोलतो काजल बाहेर आहे, काजलनी मला सांगितलंय की थोडे पैसे पाठवायला, किंवा काजल आजारी आहे, काजलचा ऍक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही पटकन येता का, किंवा मला ह्या गोष्टी ॲम्ब्युलन्स बोलवायला 2000 रुपये पाहिजे आहे, तुम्ही जीपे करा मला. असं काही करायचं नाही. नंतर भरपूर स्कॅम्स म्हणजे करायला गेलं तर भरपूर. इव्हन प्रॉपर्टी रिलेटेड स्कॅम होतात. तुमचे प्रॉपर्टी विकून देतो, तुम्हाला जॉबला लावतो, तुम्हाला बाहेर गावी पाठवतो, मला पैसे द्या. जिथे पैसे मागितले हे पण बोलतात की जॉब पाहिजे ना, फॉर्म भरण्यासाठी पैसे द्या. त्या फॉर्मचे पैसे, कोणत्या कंपनी फॉर्मसाठी पैसे मागते मला माहित नाही. ओके. तर जिथे पैसे मागितले, जिथे पैसे आलेत मागण्याची गोष्ट, तिथे ती गोष्ट स्कॅम आहे. रिसेंटली घडलं म्हणून ह्या सर्व पास्ट गोष्टी पण मला लक्षात आले की स्कॅम होत राहतं, न्यू अपडेटनी स्कॅम होत आहे. फक्त आपण अलर्ट राहायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टीला घाई गडबड केलेलं नाही पाहिजे. एक होमस्टे आपण चालवतोय ना एक सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये, जोपर्यंत आम्हाला एक अमाऊंट येत नाही, आम्ही बोलून कधीच कोणाचे रूम बुक केलेले नाही, करणार पण नाही. बघा, हे तुम्हाला लगेच समजतं. आपण एवढ्या वर्ष युट्यूब चालवतो, आम्ही एक फिक्स बुकिंग नंबर दिलेला आहे. तुम्हाला हे सुद्धा सांगतो, फक्त त्याच बुकिंग नंबरवरून माझे कॉल येऊ शकतात. दुसऱ्या व्यतिरिक्त कधीच कोणी सांगितलं की आम्ही शुभांगी की होमस्टे मधून बोलतोय, मी ओंकार बोलतोय, पप्पू बोलतोय, हा पण तोच नंबर आमचा बुकिंग नंबर आहे. फक्त अजून एक सांगतो, मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतो, माझा जीपे नंबर वेगळा आहे. ओके. हा बुकिंग नंबर आहे. त्या बुकिंग नंबरवरती मी माझा जीपे नंबर देतो, त्यावरती ट्रान्झॅक्शन्स होतात, ऍडव्हान्स अमाऊंट हे जेव्हा होतात आणि मला जेव्हा आयडीज येतात, या दोन गोष्टी जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा जाऊन मी तुमचे रूम बुक करतो. आणि हेच सहज 2 वर्ष, आता 2 वर्ष आपली व्यवस्थित चालली आहेत ना, 2 वर्ष सहज अशीच बुकिंग होतात आहे. म्हणून स्कॅम मध्ये तुम्ही भरपूर स्मार्ट असलं पाहिजे. माणसं भरपूर फसवायला बसलेली आहेत आणि पॉलिसी रिलेटेड कॉल्स भरपूर येतात आहे. तुम्ही अलर्ट राहा आणि पैशाच्या लालचमध्ये पडू नका. कारण ज्यावेळी तुम्ही पैशासाठी बोललात ना, इझी मनी हा जो टर्म आहे ना, इझी मनी हा कष्टानंतरच मिळेल. आणि जर इझी मनी लगेच अवेलेबल होत असेल तुम्हाला की भरपूर लवकर पैसे येतात आहेत, तर वाचून राहा की हा स्कॅम असू शकतो. आणि ते एवढे डबल होणार काही महिन्यानंतर, त्याचं पण काय ते खूप आधीपासून चाललंय ना. हा, ते पैसे भरा, तुमचे डबल करून देतो, 4 टाइम्स करून देतो. असं काही ह्याच्यात पण पडू नका, काही करू नका. असं आपले जे 1000 रुपये आहेत ना ते पण जायचे आणि आपल्याला 1000चे 2000 देणार, 2000चे 4000, 4000चे एवढे 8000. कोणी एवढं द्यायला बसलं नाही. ठीक आहे. फक्त तुम्हाला काय करायचं असेल आमच्यासाठी तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.